उस्मानाबादमध्ये 93 अखिल भारतीय साहित्य संमेलन झाल्यापासून माझ्याकडे शहरातील किंवा जिल्ह्यातील बरेच ज्येष्ठ साहित्यिक त्या ठिकाणी येत आहेत आणि या साहित्य संमेलनामध्ये जे राजकीय लोकप्रतिनिधी आहेत त्या लोकप्रतिनिधींना डावलून किंबहुना त्यांचा अपमान करून हे जे साहित्य संमेलन घेतलं गेलं त्याबद्दलची बऱ्याच नागरिकांकडून साहित्यिकांकडून खंत व्यक्त करण्यासाठी माझ्याकडं बरेच जण येऊन जात आहेत आणि त्या अनुषंगाने काल बरेच साहित्यिक आम्ही सगळेजण बसलो होतो आणि त्यातून एक विचार पुढं आला की उस्मानाबाद शहरामध्ये एक राजकीय साहित्य संमेलन त्या ठिकाणी घेणं गरजेचं आहे आणि हा विचार पुढं आल्याच्या नंतर मी त्यांना ग्वाही दिली की मी आपल्या जिल्ह्यातील जे लोकप्रतिनिधी आहेत जे राजकीय नेते आहेत त्या सगळ्यांच्याबरोबर चर्चा करून पुढची दिशा ठरवण्याच्या संदर्भामध्ये निश्चितपणे आपण त्या ठिकाणी कारवाई करू आणि मी आज सकाळपासूनच सगळ्यांना कॉन्टॅक्ट करून त्यांची भेट घेण्याच्यासाठी वेळ मागतो आहे आणि मला वेळ मिळाल्याच्यानंतर मी त्यांची भेट घेऊन पुढील दिशा ठरवण्याच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी निर्णय घेणार. मराठी साहित्य परिषदेतला किंवा साहित्य संमेलनातला जो अनुभव आहे तो अनुभव माझ्यासाठी तरी असा आहे की राजकीय नेते जे आहेत ते देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये साहित्यिक आहेत आणि त्यांना देखील साहित्याबद्दलचं प्रेम असेल साहित्याबद्दलची गोडी असेल ती खूप मोठ्या प्रमाणात आहेत आणि त्याला बगल देऊन साहित्य संमेलन घेण्याचा जो घाट या लोकांनी घातला ते थोडंसं चुकीचं वाटतंय. राजकीय नेत्यांच्या विरोधी हे साहित्य संमेलन आहे अशी क्लिअर घोषणाच त्यांनी करून किंबहुना नागरिकांमध्ये समाजामध्ये लोकप्रतिनिधींच्याबद्दलची जी भावना आहे ती निगेटिव्ह भावना पसरवण्याच्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न झालेले आपल्याला दिसत आहेत. मी मध्यंतरीच्या काळामध्ये देखील स्टेटमेंट केलं होतं की अशा पद्धतीची जर भावना लोकप्रतिनिधींच्याबद्दल जर समाजामध्ये जर जात असेल तर इथून पुढच्या काळामध्ये नवीन पिढी हे राजकारणात येण्यापासून त्या ठिकाणी निगेटिव्ह विचार करेल आणि राजकारणामध्ये चांगले लोक येण्यापासून वंचित राहतील किंवा दूर राहतील आणि मग उस्मानाबाद जिल्ह्याचं राजकारण असेल किंवा मराठवाड्याचं राजकारण असेल किंवा महाराष्ट्राचं राजकारण असेल हे एका वेगळ्या दिशेनं त्या ठिकाणी जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे ही आमच्यासाठी खूप गंभीर बाब आहे. या सगळ्या साहित्यिकांचा नागरिकांचा ज्या भावना आहेत त्यांचा निश्चितपणे विचार आम्ही करू. सगळ्या नेतेमंडळींना त्या ठिकाणी त्यांचा मार्गदर्शन आम्ही घेऊ आणि नंतर मग आम्ही जो निर्णय घ्यायचा तो आपल्या सगळ्यांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी निर्णय घेऊ. एक गोष्ट आहे, राजकारण्यांना बोलू नये इथपर्यंत सगळे सहमतच होतील, पण त्याचा अर्थ असा नाही की ज्यांचा मान आहे आणि जो शहराचा प्रथम नागरिक म्हणून म्हणवला जातो त्या नगराध्यक्षांना डावलणं हे तर अत्यंत चुकीचं आहे. माझ्यासारख्या एका पत्रकारांनी आत्तापर्यंत झालेल्या माझ्या 20-25 वर्षाच्या याच्यामध्ये जे माझे इथं पुस्तक प्रकाशनाचे असतील किंवा फोटो प्रदर्शनाचे असतील त्या सगळ्या कार्यक्रमामध्ये स्टेजवर आमचे नगराध्यक्ष हे आग्रहाने मी बसवलेले आहे. जे काम एक माझ्यासारखा छोटा पत्रकार करू शकतो आणि त्यांना डावलायचं साहित्य संमेलनाने सर्वांचं हे अत्यंत चुकीची कल्पना आहे. राजकारण्यांना बोलवायचं नाही तर मग त्यांचा पैसाही घ्यायला नको. एक साधी गोष्ट आहे की आत्तापर्यंत या सगळ्या साहित्य संमेलनापैकी एकानेही हिशोब दिलेले नाही आहेत. 50-50 लाख रुपये तुम्ही घेता आणि मग त्याचा हिशोब का दिला जात नाही हाही प्रश्न आहे. त्यामुळे काही ठराविक लोकांची मोनोपोली एवढंच त्याला म्हणता येईल.